जय जय रघुवीर समर्थ। श्लोक क्रमांक 33। वसे मेरु मांदार हे सृष्टि लीला, शशि सूर्य तारांगणे मेघमाला, चिरंजीव केले जनी दास दोनी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी। जसे आईनी घरी आणलेला खाऊ तिच्या मुलांसाठीच असतो, पण तरीही घरातील लहान मूल आईला वारंवार प्रश्न विचारून तो मिळेपर्यंत त्याची सतत खात्री करून घेत असतो। अशा प्रकारच्या भक्तांना आश्वस्त करण्यासाठी श्री समर्थ अगदी ठासून सांगतात की जोवर या पृथ्वी तलावर मेरू मांदार यासारखे मोठमोठे पर्वत आहेत, आता इथे मेरू मांदार ही पृथ्वीवरील उंच व भव्य दिव्य अशा पर्वतांची वेदकालीन नावे होत। त्याचप्रमाणे चंद्र सूर्य नक्षत्रे ढग हे आकाशात वास्तव्य करून आहेत, तोपर्यंत ज्यांनी लंकाधिपती विभीषण व आपला दास हनुमंत यांना चिरंजीवित्व बहाल केले ते प्रभू श्री राम आपल्या भक्तांची शरणागताची कधीही उपेक्षा करणार नाहीत। त्यांच्यावर त्यांच्या अपेक्षेपेक्षाही अधिक कृपा करून त्यांचा उद्धारच करतील हे त्रिकाल सत्य आहे, आणि म्हणूनच श्री समर्थ आपल्याला भगवंतास शरण जाण्यास पुन्हा पुन्हा उपदेश करतात। जय जय रघुवीर समर्थ।